subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. बेहद दुखद खबर। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नगर सेवक देवीदास हांडे पाटिल का आज दिल का दौरा पड़ने से अचानक निधन हो गया। इनका कार्यभार काफी चर्चित रहा। इन्होंने कोपर खैरने की डंपिंग ग्राउंड हटाने में बहुत बड़ी भूमिका निभाई थी और लॉकडाउन में फंसे मजदूरों की सहायता में अग्रसर रहे हैं और अचानक आज हमारे बीच नगर सेवक हांडे पाटिल नहीं रहे। इस दुखद घड़ी में MLA गणेश नायक व कई नेताओं ने अपनी नम आंखों से भावपूर्ण श्रद्धांजलि दी। 54 वर्ष होते त्यांच्या पश्चात पत्नी व मुलगा सुनिकेत उमरजगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे या अतिशय ग्रामीण भागातून येऊन समाजाशी प्रेमाचं नातं निर्माण करून नवी मुंबई सारख्या उभरत्या शहरामध्ये स्वतःच त्या ठिकाणी अस्तित्व निर्माण केलं। अस्तित्व म्हणजे बंगले घोड्या गाड्या हंडे पडण्याची नाही बांधले, परंतु हंडे पाटलांनी लोकांच्या मनामध्ये स्वतःसाठी एक प्रेमाचं स्थान निर्माण केलं। खरं म्हणजे ही कोविडची ही परिस्थिती जर त्या ठिकाणी नसती तर हंडे पाटलांच्या या अंतिम क्षणाला हजारोचा जनसमुदाय या ठिकाणी असता। खरं म्हणजे हंडे पाटील जाण्यानं त्यांच्या हंडे पाटील कुटुंबावर एक दुःखाची कुऱ्हाड कोसळलेली आहे, परंतु हंडे पाटील कुटुंबावरच नाही तर हंडे पाटलांनी ज्यांच्याशी अशी ऋणानुबंध निर्माण केले त्या सर्वच त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी हा आज काला दिवस। एक हंडे पाटलांच्या जाण्यानं जे कोकिळ निर्माण झाले ती भरून काढणं मुश्किल आहे। आवाज टुडे की पूरी टीम की ओर से भावपूर्ण श्रद्धांजलि। सब्सक्राइब टू आवाज टुडे, क्लिक ऑन द बेल आइकन फॉर लेटेस्ट नेशनल एंड इंटरनेशनल बजिंग न्यूज़।